नमस्कार मित्रांनो, iiiEMच्या मराठी चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज एक खूप इंटरेस्टिंग प्रश्न घेणार आहे, जे आमचे रेग्युलर व्ह्यूअर्स आम्हाला क्वेश्चन विचारत जातात की साहेब मला एक्सपोर्ट करायचं, पण एक्सपोर्ट कुठले कुठले टॅक्सेस भरायचे येतात का, मला एक्सपोर्ट करण्यावरती टॅक्स भरायला लागतो, राईट? तर त्याच्याविषयी मी माहिती तुम्हाला देणार आहे की एक्सपोर्टमध्ये काय काय टॅक्सेस लागतात का, तर लागत नाही का, तर त्याचे काय काय गव्हर्नमेंटचे बेनिफिट्स मिळतात, त्याच्यावरती हा व्हिडिओ आहे आपला. तर आज शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा, ज्याच्याही तुम्हाला सगळ्या माहिती मिळते आणि तुमचं पण एक्सपोर्ट इम्पोर्टला घेऊन नॉलेज वाढेल. जर तुम्ही नवीन व्ह्युअर्स आहात तर माझी रिक्वेस्ट आहे तुम्हाला की एकदा आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला नका विसरू, ज्याच्याने तुम्हाला पण रेग्युलर बेसवरती हे सगळे एक्सपोर्ट इम्पोर्टला घेऊन माहिती मिळत जातील आणि तुमचं नॉलेज पण त्याच्याविषयी वाढत राहील. मी खूप सगळे प्रश्न आमच्या चॅनलवरती उत्तर दिलेली आहेत, ते तुम्ही गोथ्रू करून घ्या. आणि त्याच्यानंतर पण तुम्हाला काही प्रश्न असतील तर हॅशटॅग आस्क iiiEM म्हणून तुमचे प्रश्न विचारा. इट विल बी मच ऑफ अवर प्लेजर टू गिव्ह यू द आन्सर ऑन दिस, राईट? तर जसं मी गोष्ट केली की खूप सगळे लोक मला विचार की काय एक्सपोर्ट केल्यावर आम्हाला किती टॅक्स लागतो, GST किती लागतो, कसं भरायचं असतं. तर मी तुम्हाला सांगण्यामध्ये खूप आनंद व्यक्त करतो की तुम्ही जेव्हा एक्सपोर्ट करतात तेव्हा तुम्हाला कुठल्या पण प्रकारचा टॅक्स नाही लागत. खरं सांगतोय मी, तुम्हाला कुठल्या पण प्रकारचा टॅक्स जो आहे तो तुम्हाला नाही लागत. तो GST असेल का दुसरा कुठला टॅक्स असेल तो नाही लागत. कारण की WTOच्या नॉर्म्सच्या प्रमाणे कुठलीही पण कंट्री बाहेर जे त्यांच्या कंट्रीतली लोक नसतील, कुठला पण देश असतो तो स्वतःच्या देशामधली लोक नसतील तर बाहेरच्या लोकांकडनं टॅक्स कलेक्ट नाही करू शकत, राईट? म्हणजे आपण एक्सपोर्ट करतो तर मटेरियल बाहेर जातं, तर त्याच्यावरती लागणारा जो काही टॅक्स असतो तो तुम्हाला परत मिळतो. जसं एक्झाम्पल घेतलं पण GST भरतो, राईट? आपल्याला 5% की 12% का 18% ज्या रेंजमध्ये तुम्ही प्रोडक्ट बनवून राहिलेत, लोकलमध्ये सेल करून राहिलेत, तर तुला 5% का तर 12% का तर 18% का तर तुम्हाला भरल्याशिवाय एक्सपोर्ट करायचं आहे, का तर एक्सपोर्ट केल्यानंतर तुम्हाला ते परत मिळून जातात. आणि ते असं नाही की 1-2 वर्षांनी मिळतात. नेक्स्ट तुम्ही रिटर्न भरलं त्यात GST रिफंड क्लेम करू शकता. म्हणजे पहिला बेनिफिट तर 5%, 12% का तर 18% तो मिळाला. त्याच्याशिवाय गव्हर्नमेंटचे वेगवेगळ्या टाईपच्या स्कीम्स चालतात, राईट? की जसं एक म्हणून आहे ड्रॉबॅक म्हणून आहे. ड्रॉबॅक जर आपण डायरेक्ट कस्टम तुम्हाला बेनिफिट देतं की जे छोटे मोठे टॅक्सेस लागलेले, लोकल ट्रान्सपोर्टचे टॅक्स लागले, ते सगळे पण तुम्हाला रिफंड मिळतात. तर ड्रॉबॅक म्हणून 1 ते 1.5% बेनिफिट जो आहे गव्हर्नमेंट तुम्हाला डायरेक्टली तुमच्या खात्यात देतं एक्सपोर्ट केल्याचा 15-20 दिवसामध्ये. त्याच्यानंतर आता गव्हर्नमेंटनी परत एक नवीन बेनिफिट डिक्लेअर केला आहे, त्याचं नाव आहे रोड टॅप. रोड टॅप प्रोडक्ट बेनिफिट डिक्लेअर, त्याच्यामुळे तुमच्या प्रोडक्टवरती 1% की 2.5% तुम्हाला एक्स्ट्रा बेनिफिट मिळतो. म्हणजे जेवढं एक्सपोर्ट केलं त्याचा तुम्हाला एक्स्ट्रा बेनिफिट मिळतो, राईट? सर हे सगळे तुम्ही बेनिफिट जर कॅल्क्युलेट केले, जर तुमचं 18% GST मोडलं का 1-1.25% आपलं ड्रॉबॅक मोडलं, 1.25% बेसिकली आपण रोड टॅप मोडलं तर 20% ते 22% तुम्हाला गव्हर्नमेंटकडनं एक्सपोर्टचे बेनिफिट मिळतात, राईट? त्याच्याशिवाय गव्हर्नमेंट तुम्ही कुठल्या इंटरनॅशनल एक्झिबिशनमध्ये पार्टिसिपेट करून राहिले आहात तर त्याच्यासाठी पण MDA म्हणून एक बेनिफिट आहे, मार्केट डेव्हलपमेंट असिस्टन्स म्हणून, राईट? तो तुम्हाला मिळतो. तुमचं ते तुम्ही जे प्रोडक्ट एक्सपोर्ट करायला मागतात त्याच्या एक्सपोर्ट प्रमोशन काउन्सिल कुठलं त्याच्यामध्ये तुम्हाला तो बेनिफिट मिळतो. तुम्ही कुठे पार्टिसिपेट घेतलं एक्झिबिशन जिथे होतं इंटरनॅशनलमध्ये आणि तुम्ही पार्टिसिपेट करता, त्याच्या लिस्टमध्ये ते जर नाव आहे त्या एक्झिबिशनचं तर तुम्हाला ते बेनिफिट देतं गव्हर्नमेंट, राईट? लेबलिंग डेव्हलप करायचं बेनिफिट देतं. तर असे वेगळ्या वेगळ्या टाईपचे खूप सगळे बेनिफिट्स आहेत. गव्हर्नमेंट अजून एक बेनिफिट आहे स्पेसिफिकली ॲग्रो कॉमोडिटीला घेऊन, TMA म्हणून, ट्रान्सपोर्ट असिस्टंट म्हणून, की ज्या तुमचे जे लांबून प्रोडक्ट येतात ते त्या सगळ्यामध्ये 20 फीटवरती 40 फीटवरती TMA तुम्हाला बेनिफिट मिळतो, राईट? सो असे सगळे एक्सपोर्ट करण्याने तुम्हाला टॅक्सेस भरायचा तर मागचा विषय आहे, तर तुम्हाला खूप सगळे एक्सपोर्टचे बेनिफिट्स मिळतात, राईट? म्हणूनच आम्ही शेवटल्या 12 वर्षापासून एक्सपोर्टला आम्ही प्रमोट करून राहिलो आहे. मी स्वतः शेवटल्या 20 वर्षापासून या फील्डमध्ये आहे आणि वेगवेगळ्या टाईपचे गव्हर्नमेंटचे काय काय स्कीम्स असतात, काय काय बेनिफिट्स असतात आणि सोप्या सरळ आहे त्या रुटीन स्कीम्स असल्याने काय 2-2, 3-3, 5-5 वर्षात तुम्हाला बेनिफिट्स मिळतील, राईट? इमिजिएटली एक्सपोर्ट करायच्या वेळेस विथिन 1 or 2 months ऑनली तुमच्या खात्यामध्ये डायरेक्टली क्रेडिट येते. तो काही प्रोसेस पण नाही करायची आहे. एक्सपोर्ट करता तेव्हा तुझी प्रोसेस होऊन जाते, तुझं बेनिफिट. तर असे खूप सगळे बेनिफिट्स, हे तुम्हाला थोडेसे मोजके बेनिफिट्स मी तुम्हाला एक्सपोर्टचे सांगितले. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला खूप सगळे वेगळ्या वेगळ्या टाईपचे बेनिफिट्स मिळतात. सो मनातली जी एक ग्रंथी आहे आपल्याला की एक्सपोर्ट करायला कुठला टॅक्स लागतो का तर किती लागतो, मित्रांनो काही टॅक्स लागत नाही. उलट तुम्हाला गव्हर्नमेंटकडनं बेनिफिट्स परत घ्यायचे आहेत, राईट? तर हा बेनिफिट घेऊन तुम्ही इंटरनॅशनल मार्केटमध्ये कॉम्पीट करू शकतात आणि चांगला इतर प्रोडक्ट वाढवून तुमचा एक्सपोर्टचा बेनिफिट घेऊ शकतात, राईट? सो आमचं हा मिशनच म्हणून आहे, म्हणून या मिशनला आम्ही नाव दिलं आहे मिशन गोल्डन बर्डच्या ह्याच्याने, की आपल्या भारतामध्ये आपण 400-500 वर्षाआधी आपण एक्सपोर्ट करायचो, त्यासमोर सोनं घेऊन यायचो, म्हणून आपल्याला सोने की चिडिया म्हणायचं आहे,
राईट. आमचं पण तेच उद्देश आहे की आजचे आपले भारतीय लोक जागृत होतील एक्सपोर्ट इम्पोर्टला घेऊन, जास्तीत जास्त लोक या फील्डमध्ये येतील आणि आपल्या भारतातला एक्सपोर्ट वाढेल. तर तुम्हाला पण अजून जास्त माहिती हवी असेल एक्सपोर्ट इम्पोर्ट विषयी जास्त माहिती आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आमची ॲप्लिकेशन आहे, मोबाईलची ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्या iiiEMच्या नावाने. ॲप स्टोअरमध्ये आणि प्ले स्टोअर दोन्ही जागा तुम्हाला ॲप्लिकेशन अवेलेबल राहील, जी तुम्हाला एक्सपोर्ट इम्पोर्टला घेऊन नॉलेज वाढवेल तुमचं आणि सगळ्या माहिती तुम्हाला प्रोव्हाइड करेल. राईट. खूप सगळे डेटाबेसेस, खूप सगळे रिसोर्सेस पण त्यामध्ये ठेवलेले आहे. तर तुम्ही आज जर नवीन व्ह्युअर्स आहात, सबस्क्रायबर आहात, तर बेसिकली ॲप्लिकेशन पण डाउनलोड करून घ्या, जी पण तुम्हाला खूप सगळी माहिती एक्सपोर्ट इम्पोर्टला घेऊन प्रोव्हाइड करेल. राईट. सो या आपण सगळे मिळून भारतातला एक्सपोर्ट वाढवू आणि भारतातले ते सोनेरी दिवस होते ते भारतात परत आणायचा प्रयत्न करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.